शाळेची सुट्टी लागली की मुलांना गावाकडची आठवण येते, पण या अनाथ मुलांचे काय. सातारा जिल्ह्यातील सोळशी येथील वेदी फॉर्मने या अनाथ मुलांना गावाकडची सफर करून दिली. निसर्गाच्या सानिध्यात ममता फाउंडेशनच्या अनाथ निराधार मुलांनी वेदी फॉर्म येथे खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत वेदी फॉर्ममध्ये. खरोखरच मला अतिशय आनंद होत आहे की आज माझी सर्व मुले वॉटर पार्कचा आनंद घेत आहेत. ममता फाउंडेशन ही एच आय व्ही पॉझिटिव्ह मुलांची निवासी संस्था आहे. आज माझी 35 मुलं आहेत की त्यांची कोणतीही चूक नसताना एच आय व्ही एड्स यासारख्या आजाराला बळी पडलेली माझी मुलं आहेत, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणीतरी आनंद देऊन त्यांचं लाईफ अगदी फुलासारखं घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आज आम्ही संस्थेचं काम आहेच, पण आम्हाला हातभार लावणारे असंख्य लोक आहेत. तर आज मी इथे वेदी फार्मचे जे ओनर आहेत निकम सर, यांचं मी मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्या मुलांना अतिशय चांगल्या रीतीने इथे ट्रीटमेंट दिलेली आहे. आलेल्या छान त्यांचं स्वागत झालेलं आहे आणि मुलं अतिशय वॉटर पार्कचा आनंद घेत आहेत. आज आम्ही दिवसभर इथे थांबणार आहोत आणि याची माहिती मला आमचे मित्र संस्थेचे नेहमीचे सहकारी जे वारंवार मुलांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत असतात, असे अमित बागुल, त्यांचे पिताश्री पुण्याचे उपमहापौर आबा बागुल हे नेहमीच मुलांना कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने आनंद देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी आम्हाला इथे वेदी फार्ममध्ये मार्ग दाखवला किंवा वेदी फार्मचा पत्ता त्यांनी दिला की सुचवलं. आणि खरंच निकम सर मी तुमचे मनापासून आभार मानते. आज तुम्ही बघतातच आहेत की मुलं अतिशय आनंदाने या फार्ममध्ये खेळता येते. सगळ्या राईड्स त्यांनी आता दिवसभरामध्ये सगळ्या राईड्स ते अनुभवतील. संध्याकाळी संध्याकाळचं जेवण करून पुन्हा आम्ही इथून संस्थेमध्ये जाणार आहेत. कात्रज येथील ममता फाउंडेशनच्या एच आय व्ही बाधित अनाथ निराधार मुलांना वेदी फॉर्म येथे आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी मुलांनी रेन डान्स, बैलगाडी राईड, स्विमिंग, भोजनाचा आस्वाद घेतला. 6 ते 8 वयोगटातील मुलांनी भरभरून खेळण्याची मजाही घेतली. मुले म्हणाले की इथे येऊन आम्हाला आमच्या घरी आल्यासारखे वाटते. येथील सर्वांनी आम्हाला जे प्रेम दिले ते आम्ही कधी विसरणार नाही. माझं नाव निकिता. आज मला इथे वॉटर पार्कला येऊन खूप छान वाटलं आणि आज दिवसभर आम्ही इथे खूप मज्जा करणार आहोत आणि त्यासाठी थँक्यू निकम काका आणि अमित दादा. मॅडमला पण खूप खूप थँक्यू. अमित दादांना पण थँक्यू आणि निकम काकांना पण थँक्यू. इकडे माझं नाव नेहा. मला इथे येऊन खूप छान वाटलं. आम्ही दरवर्षी इथे येऊ. निकम दादांना थँक्यू, अमित दादांना थँक्यू, मॅडमला सुद्धा थँक्यू. वॉटर स्लाइड्स आहेत, छान वाटलं खूप आणि खूप एन्जॉय झाला. दरवर्षी इथे यायला खूप आवडेल. थँक्यू. इथं पुण्यावरून आलो आहे ममता फाउंडेशन संस्थेतनं. इथं खूप एन्जॉय केला आम्ही स्विमिंग पूलमध्ये, अजून वॉटर पार्क वगैरे फिरलो वगैरे, जेवण वगैरे छान होतं इकडं. परत येणार का? परत येणार ना दिवाळीच्या सुट्टीत. माझं नाव कोमल. मला इथे येऊन खूप छान वाटलं. मला इथलं खूप आवडलं. जेवण पण छान होतं. थँक्यू. ममता फाउंडेशनच्या संस्थापक शिल्पा बुडुक व अमर बुडुक यांनी वेदी फॉर्मचे आभार मानले. आपल्या इथं पुण्यावरून, बाहेरगावावरून पर्यटक येतात. त्यांची राहण्याची व जेवणाची सोय आहे इथं. राहण्याचे वेगवेगळे रूम्स आहेत, वेगवेगळ्या कॅटेगरीचे रूम आहेत. वन डे रिटर्नच्या ट्रीप असतात. आणि हा आत्ताचा आपला हा सीझनचा धंदा आहे, सीझन आहे. तरी पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून वेदी फॉर्मचे मालक दीपक निकम व आम्ही मिळून या मुलांसाठी आजचा दिवस दिला आहे. जी अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी एक बाबा उन्हाळी सुट्टीचा दिवस पाण्यामध्ये एन्जॉय करायसाठी स्विमिंग पूल आहे, रेनडान्स आहे, वॉटरफॉल आहे, या सर्व गोष्टीचा त्यांना एक मनसोक्त आनंद मिळावा या दृष्टीनं आजचा दिवस आम्ही त्यांच्यासाठी दिला आहे.